फ्रान्सच्या ऐतिहासिक वैभवाच्या परंपरेत एक अशी जागा आहे जिथे कला, सत्ता, संपत्ती आणि राजकारण या सगळ्याचं प्रतिबिंब आपल्याला दिसतं. होय, इथेच एका राजानं स्वतःला सन किंग म्हणून घोषित केलं, म्हणजे सूर्यवंशी राजा म्हणून घोषित केलं आणि चक्क फ्रान्सवर 70 वर्ष राज्य केलं. जेव्हा जनतेला भान आलं तेव्हा याच राज्यसत्तेला उलथून टाकण्यासाठी म्हणून फ्रेंच राज्यक्रांतीचा जन्म झाला. अशी पार्श्वभूमी असलेली जागा म्हणजे व्हर्सायचा राजवाडा. या राजवाड्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या महायुद्धानंतर म्हणजे 1919 साली मित्रराष्ट्र आणि जर्मनी यांच्यामध्ये जो शांतता करार झाला तो इथेच झाला. माझ्या पॅरिसच्या या भटकंतीमध्ये हाच व्हर्सायचा राजवाडा आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संतोष कोल्हे आणि तुम्ही पाहताय जेथे जातो तेथे. मित्रांनो, याआधीही पॅरिस विषयीचे 2 एपिसोड मी माझ्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते एपिसोडही तुम्ही नक्की बघा, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांबरोबर ते व्हिडिओ शेअर करा आणि माझं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला भटकून येऊया व्हर्सायच्या राजवाड्यामधून. व्हर्सायचा राजवाडा पॅरिस पासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. आधी ट्रेन आणि मग नंतर बस पकडून आम्ही व्हर्साय गावात येऊन पोहोचलो. फुटपाथवरून मुख्य चौक ओलांडत असतानाच समोर भव्य राजवाडा आपल्या नजरेस पडतो. हा राजवाडा इतका भव्य आहे की फोटो काढायचा असेल तर पॅनोरामिक व्ह्यू घेऊनच आपल्याला तो कॅप्चर करावा लागतो. राजवाड्याच्या दिशेनं चालू लागल्यानंतर सगळ्यात आधी स्वागत करतो तो लुई 14वा याचा भव्य पुतळा. पुतळा ओलांडून सिक्युरिटीच्या गेटमधून आपण राजवाड्याच्या भव्य परिसरामध्ये प्रवेश करतो आणि डोळे अक्षरशः दिपून जातात. राजवाड्याची भिंत, त्यावर असलेली सोनेरी नक्षी, भव्य दरवाजे, खिडक्या, इमारतींवरील सोनेरी कलाकुसर बघून आपण स्तंभित होतो. ही खर्चिक भव्यता फ्रान्सच्या राजेशाही उधळपट्टीची साक्ष देते. यानंतर आपण राजवाड्यात प्रवेश करतो. तिकीट तपासणीची फॉर्मॅलिटी पूर्ण करून आम्ही एका भव्य दालनात शिरतो. व्हर्सायच्या राजवाड्याची सगळी माहिती देणारे ऑडिओ गाईड इथे उपलब्ध आहे. आणि हां, जर तुमच्या सोबत कोणी सिनियर सिटीजन असेल तर व्हीलचेअरही इथं मिळू शकते. याच दालनात समोरच राजवाड्याची भव्य प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे. दालनाच्या छताचे केलेले आकर्षक सुशोभीकरण आपलं लक्ष वेधून घेतं. हा भाग ओलांडून आपण राजवाड्याच्या मुख्य इमारतीच्या भव्य प्रांगणात प्रवेश करतो. या इमारतीच्या भिंतींवर, खांबांवर, खिडक्यांवर विविध प्रकारे केलेली कलाकुसर आपलं लक्ष वेधून घेते. या सगळ्या भिंती, बाल्कन्या आणि टेरेस सोनेरी रंगानं मढवले आहेत. इमारतीच्या या प्रवेशद्वारातून वेगवेगळ्या दालनांमध्ये आपल्याला शिरता येतं. मित्रांनो, व्हर्सायच्या राजवाड्याची गोष्ट सुरू होते 16व्या शतकात. 1623 साली फ्रान्सचा राजा 13वा लुई
यानं शिकार करता यावी म्हणून पॅरिस पासून 18 किलोमीटर अंतरावर वर्साय या गावामध्ये शिकार करण्यासाठी म्हणून एक छोटंसं लाकडी घर बांधलं. 1643 मध्ये 13व्या लुईचा मृत्यू झाला आणि त्याचा मुलगा 14वा लुई हा फ्रान्सचा राजा बनला. हा 14वा लुई स्वतःला सन किंग म्हणवत असे, सूर्यवंशी राजा मानत असे. सत्ता, संपत्ती, वैभव, भव्यता याचं त्याला प्रचंड आकर्षण होतं. अगदी राजा झाल्यापासून त्यांनी एक स्वप्न उराशी बाळगलं. वडिलांनी जिथे एक साधं लाकडी घर शिकारखाना म्हणून उभं केलं होतं, त्या वर्सायला एक भव्य राजवाडा उभा करायचा. 1661 सालापासून या शिकारखान्याचं रूपांतर हळूहळू राजवाड्यात होऊ लागलं. 1682 साली या राजवाड्याचं बांधकाम पूर्ण झालं. त्यानंतर 14व्या लुईनं आपला संपूर्ण दरबार आणि राज्याचा कारभार, सगळी कार्यालय ही वर्सायला हलवली. तेव्हापासून फ्रान्सची राजधानी ही वर्साय झाली. फ्रेंच राज्यक्रांतीनंतर राजघराण्यातल्या सगळ्या व्यक्तींनी परत एकदा पॅरिसला येणं पसंत केलं आणि हा राजवाडा रिकामा झाला. नेपोलियननं त्याच्या काळात या राजवाड्याचा काही भाग उन्हाळी निवास म्हणून वापरला. 1830च्या दशकामध्ये या भव्य राजवाड्याचं रूपांतर संग्रहालयामध्ये करण्यात आलं. 1979 साली युनेस्कोनं या राजवाड्याला आणि संग्रहालयाला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं. आज हा राजवाडा फ्रान्स सरकारच्या मालकीचा आहे. 1995 सालापासून फ्रेंच सांस्कृतिक मंत्रालयाच्या देखरेखीखाली याचं व्यवस्थापन केलं जातं. दरवर्षी सुमारे 1.5 कोटी पर्यटक या राजवाड्याला भेट देत असतात. हा राजवाडा जगातल्या सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. दालन सुरू होण्याच्या आधीच एका कॉरिडॉरमध्ये आपल्याला एक शिल्पसमूह दिसतो. सूर्यदेव अपोलो आणि त्याच्या अश्वांविषयीचा हा शिल्पसमूह आहे. 17व्या शतकातला हा शिल्पसमूह 1667 ते 1672 या काळात वर्सायच्या राजवाड्यासाठी खास बनवून घेण्यात आला होता. या संगमरवरी शिल्पांमध्ये समुद्रदेवांचे रूप असलेले ट्रायटन्स आहेत. ग्रीक सूर्यदेव अपोलो रथाला जोडलेल्या घोड्यांची देखभाल करताना दाखवला आहे. या शिल्पात सूर्यदेव अपोलो आपल्या रोजच्या आकाशातील प्रवासानंतर विश्रांती घेताना दिसतो. या सर्व शिल्पांचा प्रतिकात्मक अर्थ मात्र वेगळाच आहे. लुई 14वा स्वतःला सूर्यवंशी राजा समजायचा. स्वतःच सूर्याचा अंश आहे असं तो म्हणायचा. तो स्वतःची तुलना ग्रीक सूर्यदेवता अपोलोशी करायचा. त्यामुळे तेव्हा ही सगळी शिल्प घडवताना लुई 14व्याला डोळ्यासमोर ठेवून ती बनवण्यात आली आहे. 14व्या लुईनं 70 वर्ष अव्याहतपणे सत्ता उपभोगली. लेट्टा सेमॉ द स्टेट दॅट्स मी, हे राज्य म्हणजेच मी आहे असं त्याचं ब्रीद वाक्य होतं. या इमारतीत आता आपल्याला जी विविध दालनं दिसत आहेत ही खरं तर राजाच्या निवासस्थानासाठी म्हणून तयार करण्यात आली. परंतु नंतर पुढे राजानं त्याचं रूपांतर त्याच्या आवडीच्या चित्रकलेच्या संग्रहासाठी म्हणून केलं. काही दालनं दरबारी समारंभ आणि पाहुण्यांच्या स्वागतासाठी म्हणून बनवली गेली आहेत. शिल्पाकृती बघितल्यानंतर आपण थोडंसं पुढे जातो आणि उजव्या बाजूला एक भव्य आणि देखणं दालन आपल्या नजरेस पडतं. ते म्हणजे शाही प्रार्थनास्थळ. या भव्य दालनाची उंची 40 मीटर, लांबी 42 मीटर तर रुंदी 24 मीटर एवढी आहे. या प्रार्थना स्थळाच्या सजावटीसाठी गॅथिक व फ्रेंच बरोक शैलीचा वापर करण्यात आला आहे. इथल्या खांबांवर असलेलं आकर्षक डिझाईनही आपलं लक्ष वेधून घेतं. या प्रार्थना स्थळाच्या खिडक्या आणि तावदानही अतिशय आकर्षक आणि सुंदर आहेत. छतावरही 3 वेगवेगळ्या प्रकारची भित्तिचित्र रंगवण्यात आली आहेत. प्रार्थना स्थळाच्या वरच्या बाजूला पहिल्या मजल्यावर राजघराण्यातल्या व्यक्तींसाठी खास गॅलरी बांधण्यात आली होती. रोजच्या प्रार्थनेसाठी राजघराण्यातले लोक आणि स्वतः राजा या गॅलरीमध्ये उपस्थित राहत असत. प्रार्थनेच्या वेळी वापरला जाणारा एक भव्य ऑर्गनही 1710 साली राजानं खास बनवून घेतला होता. या राजवाड्यातली सगळ्यात प्रसिद्ध जागा म्हणजे हॉल ऑफ मिरर, आरशांचा महाल. तीनशे 57 आरशांनी आणि 17 खिडक्यांनी सजलेली ही भव्य गॅलरी आहे. या सगळ्या आरशांच्या साह्यानं सूर्यप्रकाश परावर्तित करून संपूर्ण हॉल प्रकाशित केला जातो. हा परिसर राजवाड्यातल्या भव्य बगीचांच्या दिशेने तोंड करून उभारण्यात आला आहे.
1678 ते 1681 या काळात हा हॉल ऑफ मिरर उभारण्यात आला. या हॉलच्या छतावर फ्रान्सनं वेळोवेळी डचांवर जे 17 लष्करी विजय मिळवले त्याविषयीची चित्र काढण्यात आलेली आहेत. इथे राज दरबारातील समारंभ, नृत्य समारंभ आणि परदेशी प्रतिनिधींचे स्वागत होत असे. याच ठिकाणी 1919 साली पहिल्या महायुद्धाच्या काळात वर्सायच्या करारावर स्वाक्षरी झाली. वर्सायचा हा शांतता करार 28 जून 1919 रोजी करण्यात आला. पहिल्या महायुद्धातील हा सर्वात महत्वाचा करार मानला जातो. या करारामुळे जर्मनी आणि मित्र राष्ट्रांमधलं युद्ध संपुष्टात आलं. यानंतर आपण एका भव्य दालनात शिरतो. हे दालन म्हणजे सलोन ऑफ हर्क्युलिस, हर्क्युलिसचा कक्ष. हा कक्ष सुरुवातीला प्रार्थनास्थळ म्हणून काही काळ वापरला गेला. या दालनाच्या छतावर अतिशय सुंदर आणि भव्य असं छतचित्र रेखाटण्यात आलं आहे. सुप्रसिद्ध चित्रकार फ्रँकोइस लेमॉन यानं हे भव्य छतचित्र रेखाटलं आहे. या चित्रात ग्रीक पुराणातील नायक हर्क्युलिस याला त्याच्या 12 पराक्रमांची पूर्तता केल्यानंतर देवत्व प्राप्त होताना दाखवलं आहे. मृत्यूनंतर ऑलिम्पस पर्वतावर तो देवांच्या सहवासात सामील झाला, हेही या चित्रामध्ये दाखवण्यात आलं आहे. हे चित्र सद्गुण आणि सामर्थ्याच्या विजयाचे प्रतीक आहे असे मानले जाते. फ्रान्सचा त्यावेळचा राजा 14वा लुई याची कारकीर्द, त्याचं वैभव आणि त्याची राज्यसत्ता जणू काही ही दैवी मान्यताच आहे, हे प्रतिकात्मकरित्या या चित्रातनं दर्शवण्यात आलेलं आहे. या कक्षाला मर्क्युरी कक्ष असं म्हणतात. हा 14व्या लुईचा शयन कक्ष होता. जेव्हा या राजवाड्यातून त्याने राज्यकारभाराला सुरुवात केली तेव्हापासून हा त्याचा शयन कक्ष होता. मुळात या कक्षातल्या सगळ्या वस्तू, बेड, टेबल हे चांदीचा वापर करून बनवण्यात आले होते. अतिशय महागड्या झुमरांनी हा कक्ष सजला होता. परंतु 1689 साली झालेल्या एका युद्धाला लागणाऱ्या खर्चासाठी हे सगळे चांदीचे फर्निचर वितळवण्याचे आदेश लुईनं दिले. चौदाव्या लुईच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेहही याच कक्षात ठेवण्यात आला होता. या दालनामधल्या छतावर रंगवलेल्या या चित्रात देवाच्या रूपातला बुध ग्रह आपल्याला दिसतो. हे दालन नेपोलियनला समर्पित करण्यात आलेलं आहे. राजवाड्यात सुरुवातीला हा राणीच्या गार्डरूमचा भाग होता. 1833 साली राजा लुई फिलिप यांनी या कक्षात बदल केले. हा कक्ष सजवून घेतला आणि हा कक्ष पूर्णतः नेपोलियनसाठी म्हणून समर्पित केला. नेपोलियनच्या यशाचं आणि वैभवाचं प्रदर्शन करण्यासाठी म्हणून त्यांनी हा कक्ष समर्पित केला. नेपोलियनच्या राज्याभिषेकाचं एक खास चित्र काढून या दालनात ठेवलं गेलं आहे. या कक्षाच्या मध्यभागी हा एक स्तंभ दिसतो. 1805 साली नेपोलियननं मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ हा स्तंभ उभारण्यात आला आहे. या दालनानंतर आपण शिरतो बॅटल रूम मध्ये. या दालनामध्ये फ्रान्सच्या वेगवेगळ्या राजांनी आणि सरदारांनी वेळोवेळी युद्धाचे विजय मिळवले त्याची चित्र काढून लावण्यात आलेली आहेत. नेपोलियननं जिंकलेल्या वेगवेगळ्या युद्धांची चित्रही इथे आहेत. वर्सायच्या राजवाड्याला भेट दिल्यानंतर एक गोष्ट सतत जाणवत राहते. सत्ता, संपत्ती आणि ऐश्वर्य असलं की देवत्व प्राप्त झाल्याचा भास निर्माण करता येतो. जनतेवर राज्य करता येतं. पण ही सत्ता कायम राहत नाही. कधीतरी तिला आव्हान देणाऱ्या शक्ती उभ्या राहतातच. फ्रान्समध्येही हेच घडलं. फ्रान्समधल्या राजांच्या डोळे दिपवणाऱ्या ऐश्वर्यालाही असंच आव्हान फ्रान्समधल्या कामगारांनी दिलं आणि त्यातूनच फ्रेंच राज्यक्रांतीचा जन्म झाला. नवा इतिहास घडला. मित्रांनो, जर तुम्हाला वर्सायच्या राजवाड्याला भेट द्यायची असेल तर पॅरिसच्या टूरमध्ये किमान अर्ध्या दिवसाचा वेळ तुम्ही काढून ठेवा. पॅरिस ते वर्साय हे अंतर 18 किलोमीटर एवढं आहे. मेट्रो, ट्रेन किंवा बस घेऊन तुम्ही इथे पोहोचू शकता.
शक्यतो ऑनलाईन तिकीट जर बुक केलेले असेल तर जास्त बरं. इथे येणाऱ्या पर्यटकांची एकूण संख्या पाहता विकेंडला येणं टाळलं तर जास्त बरं. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला वरसायच्या राजवाड्याचा एपिसोड? आवडला ना? मग लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पॅरिसच्या भटकंतीचे मी इतर काही व्हिडिओही माझ्या चॅनलवर टाकले आहेत, तेही व्हिडिओ पहा. आणि मुख्य म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, कारण असेच खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ यापुढेही मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पाहत रहा जेथे जातो तेथे. थँक्यू.